मराठवाडा साहित्य परिषदेत दुष्काळ आणि मराठी साहित्य या विषयावर 2 दिवसीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलंय. मराठवाडा ही सातत्यानं दुष्काळाच्या झळा सहन करणारी भूमी. दुष्काळाचं समाज जीवनावर होणारे परिणाम दीर्घकालीन असतात. या पार्श्वभूमीवर दुष्काळाची सर्वांकष चर्चा करण्याच्या दृष्टिकोनातून मराठवाडा साहित्य परिषदेनं राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. माधवराव गाडगे यांच्या हस्ते चर्चासत्राचं उद्घाटन झालं. जलतज्ञ माधवराव चितळे अध्यक्षस्थानी होते. मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष कौतिकराव ढाले यांनी चर्चासत्राच्या मागची भूमिका मांडली. पहिल्या सत्रात डॉक्टर उमेश बागडे यांनी दुष्काळाचा इतिहास व त्याच्या अभ्यासाची साधनं यावर निबंध सादर केला. आज आणि उद्या होणाऱ्या विविध सत्रांमध्ये मान्यवरांचे निबंध हे सादर होणार आहेत.